गेली अनेक वर्ष बंद असलेले पालिकेचे पंचकर्म केंद्र येत्या काही दिवसात सुरू करण्यात येणार आहे। तसेच आधुनिक सुविधांनी परिपूर्ण ठरणारे स्विमिंग टँक नव्याने बांधण्याचा निर्णय आज झालेल्या पालिका सभेत घेण्यात आल्याची माहिती नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली। स्थायी समितीची सभा आज सकाळी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। यावेळी उपनगराध्यक्षा अन्नपूर्ण कोरगावकर, ज्येष्ठ माजी नगरसेविका अनारोजिन लोबो, नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, आरोग्य सभापती आनंद नेवगी आदी उपस्थित होते। यावेळी विविध कामांसाठी लागणाऱ्या उपलब्ध निधीबाबतची माहिती देण्यात आली। नमस्कार। आज नगरपरिषदेची स्थायी समितीची बैठक संपन्न झाली। यामध्ये 6-7 निर्णय चांगले आपण घेतले। यामध्ये सर्वप्रथम महत्त्वाचा निर्णय म्हणजे स्विमिंग पूलच्या बाबतीमध्ये आपण आता 45 लाख रुपयाचं रिनोव्हेशन केलं, म्हणजे नवीन दिमाखामध्ये एक स्विमिंग पूल आता सर्व उभं राहते। 2 महिन्याच्या कालावधीमध्ये हे स्विमिंग पूल सावंतवाडी शहराच्या सेवेसाठी पुन्हा रुजू होईल। आणि दुसरा मुद्दा अनेक वर्ष टीकेचा विषय होता तो हेल्थ रिसॉर्टच्या संदर्भात। हेल्थ रिसॉर्टलाही एक चांगली एजन्सी मिळाली। द हॉटेल हट्टी या एजन्सीचं नाव असून जवळजवळ 1,40,00,000 रुपयाचं प्रीमियम होतं, पण त्याने 1,60,00,000 रुपये 20 लाख रुपये जादा दराची निविदा आपण मंजूर करतो आहे। आणि संपूर्ण शहराच्या दृष्टीने एक जो महत्त्वाचा प्रोजेक्ट जो कारुडे येथील आपण 5 एकरची जागा संपादित केली, लँडस्केपिंग, प्रवेशद्वार आणि तत्सम विविध बाबीवरती आपण काही 28 लाख रुपये खर्च करतो आहे। आणि या निमित्ताने शहरातील चांगली अशा सुविधा निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला आहे। त्यामध्ये शहरातील 6 ठिकाणी महिला सुविधा केंद्र तयार करत असून स्थानिक मालाला प्राधान्य देऊन स्थानिक माल विक्रीला जावा ह्या हेतूने काही निर्णय घेतलेत। अशा पद्धतीचं आजच्या स्टँडिंगमध्ये आपण निर्णय घेतलेत। सावंतवाडीच्या विकासाच्या दृष्टीने सावंतवाडी नगर परिषद नेहमीच अग्रेसर राहिली। स्वच्छतेवरती आपण काम करत असताना समाज मंदिरच्या परिसरामध्ये आपले कर्मचारी राहतात। त्या कर्मचाऱ्यांच्या घरदुरुस्तीसाठी जवळजवळ 11 लाख रुपये आपण खर्च करून छप्पर दुरुस्ती तत्सम कामासाठी आपण पैसे खर्च करतो। अशा पद्धतीचे आजच्या मीटिंगमध्ये निर्णय झाले। धन्यवाद।